विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। इंटिग्रेशनचं आजचं तिसरं लेक्चर आहे। आजच्या लेक्चरमध्ये मी कुठलाच शॉर्टकट प्रोव्हाइड करणार नाही आहे। मग मी कोणते प्रॉब्लेम घेणार आहे? मी असे प्रॉब्लेम घेणार आहे की जे एकदम इझी आहेत, फॉर्म्युला बेस्ड आहेत। तुम्हाला फॉर्म्युले पाठ पाहिजेत, फक्त तुम्हाला प्रॉब्लेम लगेच जमणार। आणि एक टाईप पण आहे असं तुमच्या लक्षात येईल की इथं तुम्हाला ना आन्सर दिलेलं असतं, पण त्या आन्सर मध्ये कॉन्स्टंट अल्फा, बीटा, के आणि फाइंड के असा प्रश्न असतो। बघा, पहिला प्रॉब्लेम घ्यायच्या अगोदर मला फॉर्म्युला एक एक्सप्लेन करायचा आहे। 1/रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर dx। हां, आता मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, हा एक फॉर्म्युला आहे ना। असे मग एक्स स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर असे टोटल 3 फॉर्म्युले आहेत। रूट नसलेले पुन्हा 3 फॉर्म्युले आहेत, लक्षात घ्या। म्हणजे तुम्हाला फॉर्म्युले सगळे आले पाहिजेत। बरं, याचा फॉर्म्युला आहे साइन इनवर्स एक्स अपॉन ए प्लस सी। ए म्हणजे तो कॉन्स्टंट, पण एक लक्षात घ्या, एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट मला इथं 1 पाहिजे। मग फॉर्म्युला क्लिअर झालाय। सगळेच फॉर्म्युले मी क्लिअर करत नाहीये बरं का, मी टाईप वाईज घ्यायला लागलोय। तुम्हाला थोडासा अभ्यास करावा लागेल। या टाईपचे सगळे फॉर्म्युले, याचं प्रूफ तुमच्या पुस्तकात दिलेलं आहे, ते तुम्ही बघा, ठीक आहे। मग आता पहिला प्रॉब्लेम जो घ्यायचा आहे तो क्वेश्चन नंबर 37 चेक करा। त्यांनी काय दिलंय बघा की 1/रूट 9 मायनस 16 एक्स स्क्वेअर dx दॅट इक्वल्स टू अल्फा इंटू साइन इनवर्स बीटा एक्स आणि प्लस सी। मी तुम्हाला आता सांगितलं ना, कॉन्स्टंट दिलेत अल्फा आणि बीटा, आणि क्वेश्चन मध्ये त्यांनी अल्फा प्लस 1/बीटा विचारलं। म्हणजे पहिल्यांदा अल्फा बीटाचं व्हॅल्यू फाइंड आउट करा आणि नंतर ह्या दोघांची ॲडिशन करा, मग तुम्हाला आन्सर मिळणार आहे। आता मी तुम्हाला सांगू का, तुम्हाला फॉर्म्युला तर माहिती आहे ना। मग पहिली स्टेप काय की एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट मला 1 पाहिजे। मग मी काय करतोय बघा, 1/रूट मी यातनं 16 कॉमन काढतो। आता मला सांगा, जर मी 16 कॉमन काढलं तर इथं 1/4 येणार ना। 16चं स्क्वेअर रूट किती? 4। मग 1/रूट इथं मला 9/16 मिळेल आणि इथं एक्स स्क्वेअर आणि इथं dx। म्हणजे बघा 1/4, ओके, 1/रूट हे 9/16 आहे ना, म्हणजे ते 3/4चा स्क्वेअर आहे आणि मायनस एक्स स्क्वेअर आणि dx। आता आन्सर फाइंड आउट करूया। मग 1/4 1/रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअरचा फॉर्म्युला काय? साइन इनवर्स एक्स अपॉन ए। म्हणजे याचा आन्सर साइन इनवर्स एक्स अपॉन ए। ए कोण आहे? 3/4, पण 3/4चं 4 इथे येईल ना, आणि प्लस सी। मग सांगा मला अल्फा, कम्पेअर करा, साइन इनवर्सचा कोएफिशियंट अल्फा आहे, मग अल्फा इथं आहे 1/4, ओके। बीटा आहे कोण? एक्सचा कोएफिशियंट, तो आहे 4/3। बरं, तुम्हाला काय फाइंड आउट करायचं आहे? अल्फा प्लस 1/बीटा। म्हणजे अल्फाची व्हॅल्यू 1/4, पण बीटाचा रेसिप्रोकल करायचा आहे। मग 4/3चा रेसिप्रोकल 3/4 करा, ॲडिशन, क्रॉस मल्टिप्लिकेशनची गरज नाही, डिनॉमिनेटर सेम आहे, 4/4। आन्सर 1 येणार आहे। ऑप्शन ए करेक्ट आहे। मग 37 ऑप्शन ए करेक्ट आहे। आता नेक्स्ट जो क्वेश्चन आहे तो 46 आहे, चेक करा। मी तुम्हाला सांगू का, 46 बघितल्या तुमच्या लक्षात येईल की अगदी तसाच प्रॉब्लेम आहे, व्हॅल्यूमध्ये थोडासा बदल आहे। मी क्वेश्चन नंबर 46 इथं लिहितोय, लक्ष द्या। 1/रूट 46 मध्ये 16 मायनस 9 एक्स स्क्वेअर dx and that equals to a साइन इनवर्स इंटू ब्रॅकेट bx असं दिलंय, ओके, आणि प्लस सी म्हणूया आपण, ठीक आहे। मग विचारलंय काय त्यांनी? ए प्लस बी विचारलंय, म्हणजे अगदी सेमच आहे ना बाळांनो। मग हे ॲज अ होमवर्क मी तुम्हाला देतो, लक्षात घ्या। तुम्ही सॉल्व्ह करणार आहे, काय करणार? इथून जसं 16 कॉमन काढलं तसं इथून 9 कॉमन काढा। 9चं स्क्वेअर रूट किती आहे? 3, म्हणजे मला ए ची व्हॅल्यू 1/3 मिळाली। पण बी च्या व्हॅल्यूसाठी मला काय करावं लागेल? साइन इनवर्स ए अपॉन, तुम्हाला माहिती आहे एक्स अपॉन ए फॉर्म्युला आहे। मग इथून 9 जेव्हा कॉमन काढणार तेव्हा 16/9 म्हणजे 4/3चा स्क्वेअर होईल। मग 4/3 ए, पण त्याचा रेसिप्रोकल, मग याच्यानुसार बी ची व्हॅल्यू पण पटकन मिळेल ना तुम्हाला। पण सॉल्व्ह कोण करणार आहे? तुम्ही करणार आहे। मग पहिला फॉर्म्युला झाला, मग तुम्ही या फॉर्म्युलावर बेस्ड हुडका ना टेस्टमधले प्रॉब्लेम। आता नेक्स्ट जो फॉर्म्युला मला द्यायचा आहे, क्वेश्चन नंबर बघा। आता मी पहिला फॉर्म्युला सांगतो, 1/ए स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर dx। सांगा इथं रूट आहे का? नाही आहे, प्लस साइन आहे। मग याचा फॉर्म्युला आहे 1/a
टॅन इनवर्स एक्स अपॉन ए आणि प्लस सी, जर प्लस असेल तर. मग आता क्वेश्चन नंबर 44 बघा, क्वेश्चन नंबर 44. ठीक आहे, काय दिलंय बघा त्याच्यामध्ये की त्यांनी 0 to k 1/2 प्लस 18x² dx इक्वल्स टू पाय अपॉन 24 आणि त्यांनी के ची व्हॅल्यू विचारली आपल्याला. ओके, कुणाची व्हॅल्यू विचारले? के ची. आता सांगतो, नीट लक्ष द्या. x² कोएफिशियंट 1 पाहिजे, आहे का तिथं? नाही. मग मी 18 कॉमन काढणार. म्हणजे मी काय करतो, इथून एक काम करूया का, मी तुम्हाला सांगू का, आन्सर त्यांनी π/24 दिलंय आपल्याला. आपण सॉल्व करताना बघ, ठीक आहे, मी 18 कॉमन काढलं. 18 इथं 0 to k 1/, इथे 18 डिवाइड केलं की 1/9 येणार. कारण 2 आहे, त्यातून 18 कॉमन काढते, 18 डिवाइड केलं पाहिजे. 1/9 म्हणजे 1/3 स्क्वेअर होणार प्लस x². dx इक्वल टू लिहिलं पाहिजे मला π/24. π/24. ठीक आहे, आता मी फॉर्म्युला वापरतो, पण त्याच्या अगोदर 1/18 लिहितो. फॉर्म्युला काय याच्या इंटिग्रेशनचा? 1/a. ए कोण आहे इथं? 1/3. टॅन इनवर्स एक्स अपॉन ए कोण आहे इथं? 1/3 आणि 0 to k आणि याची व्हॅल्यू π/24. याची व्हॅल्यू जी आहे ना π/24, मी 18 इकडे लिहितो बरं का, हे 18 आहेत ना, अपॉन 18 तिकडे घेतो मी. ओके, समजून घेण्याचा प्रयत्न करा. हे 1/3चा रेसिप्रोकल इथं 3 येणार आहे. हे 3 पण मी तिकडे घेऊ शकतो, इकडे घेतो 3. ओके, आता मला ना इथं हे जे 1/3 आहे, मी 3 इथं घेतोय. आता तुम्हाला असं वाटेल काय चाललंय, पण समजून घ्या बरं का बाळांनो, नीट लक्ष द्या की टॅन इनवर्स इथं जे मला अप्पर लिमिट पुट करायचं आहे तिथं 3k होणार आहे आणि दॅट इक्वल्स टू, तुम्ही जर इथं सॉल्व केलं तर π/4 येत आहे. आणि लॉजिकली विचार केला तर टॅन इनवर्स 1 जर असेल तर त्याची व्हॅल्यू π/4 असते. मग कम्पेअर करा ना, मग देअरफॉर 3k ची व्हॅल्यू 1 असणार आहे. मग मी जर 3k ची व्हॅल्यू जर 1 घेतली तर k ची व्हॅल्यू काय येणार आहे? 1/3 आणि ते तुमचा आन्सर आहे, ऑप्शन सी करेक्ट आहे. आता मला सांगायचं आहे काय बघा, इथे थोडंसं मी फास्ट कॅल्क्युलेशन केलं बरं का. हे हळू व्यवस्थित तुम्ही करा. म्हणजे हे 18 मी तिकडं घेतलं, पुन्हा ते 1/3 हे इकडं घेतलं. हे तुम्ही आता CET आहे म्हणून मला फास्ट करावं लागतं, लक्षात घ्या. हे अगदी तोंडी सुद्धा होऊ शकलं असतं, पण तुम्ही व्यवस्थित करा, त्यात गडबड करू नका. मेन पॉईंट काय आहे की टॅन इनवर्स 1 ची व्हॅल्यू π/4, हे तुम्हाला माहितीच आहे. टॅन 45 ची व्हॅल्यू 1 असते ना, मग टॅन π/4 जर 1 असेल, ओके, मग टॅन इनवर्स 1 ची व्हॅल्यू काय असते? π/4. पण आजच्या लेक्चरमधला निदान टाईप तरी कळाला. आता सगळ्यात महत्त्वाचं, सगळेच प्रॉब्लेम या टाईपचेच आहेत, तुम्हाला फक्त फॉर्म्युले परफेक्ट आले पाहिजेत. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, तो खूप इझी आहे बघा, त्याला कुठल्या फॉर्म्युल्याची गरज नाहीच आहे. त्यांनी काय दिलंय? 1 to k लिमिट दिलंय, 3x² प्लस 2x प्लस 1 dx दॅट इक्वल्स टू 11 म्हणलंय त्यांनी, आणि k ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. अतिशय सोपं आहे, डायरेक्ट आपण इंटिग्रेट करणार आहे. 3x² इंटिग्रेशन x³ कसं आलं? रेस टू जी काय टर्म असेल त्यात 1 ऍड करा, 3/3 आणि त्यानंच डिवाइड करा. x इंटिग्रेशन x²/2, 1 इंटिग्रेशन x, लोअर लिमिट 1 अप्पर लिमिट k आणि दॅट इक्वल्स टू कोण आहे सांगा? 11. ठीक आहे, लोअर लिमिट 1च आहे. ह्यालाही कॅन्सल होतील, ह्यालाही कॅन्सल होतील. ठीक आहे, आता अप्पर लिमिट पुट करा. प्रॉब्लेम काय तुमच्या लक्षात आलं का बाळांनो? फार मग किचकट वाटतंय, क्वाड्रॅटिक इक्वेशन वगैरे, पण आपण ते सॉल्व करणार नाही आहे, मी तुम्हाला सांगतो. अप्पर लिमिट जेव्हा मी पुट करणार, एक्स जिथं जिथं एक्स आहे तिथं मी k पुट केलं तर k³ प्लस k² प्लस k मायनस लोअर लिमिट कोण आहे? 1. बघा, 1चा क्यूब 1 प्लस 1 प्लस 1 म्हणजे मला 3 मिळालं आणि दॅट इक्वल्स टू कोण आहे? 11. -3चा प्लस 3 करा म्हणजे मी k³ प्लस k² प्लस k दॅट इक्वल्स टू 14 येते. दॅट इक्वल्स टू किती येत आहे? 14. आता मी तुम्हाला सांगू का, तुमच्यासमोर ऑप्शन्स आहेत बघा. ओके, ऑप्शन सी किती आहे सांगा? 2 आहे ना, आपण करून बघूया. 2चा क्यूब 8, 2चा स्क्वेअर 4, k ची व्हॅल्यू 2 आलं की 14,
म्हणजे तोच ऑप्शन मॅच होतोय. इथं हे क्वाड्रॅटिक इक्वेशन किंवा ते पॉलिनॉमियल इक्वेशन असलं काय सॉल्व करत बसू नका. तुम्ही ऑप्शनच्या व्हॅल्यू पुट करा. मी 2 व्हॅल्यू पुट केली, LHS आणि RHS मॅच झाले, आन्सर मिळालं. ओके, म्हणजे बघा की किती सोपा क्वेश्चन होता, पण बरीचशी मुलं इथं गोंधळणार आहेत बरं का. अप्पर लिमिट नंतर लोअर लिमिट 1 पुट करताना 1चा क्यूब वर नसतो, त्यामुळे ते 3 आलं, -3 ते +3 झालं आणि मी तो प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह झाला. अगदी सेम क्वेश्चन असाच पुन्हा रिपीट झाला, लक्षात घ्या. तो तुम्ही बघा 134 क्वेश्चन नंबर 134चा मी फोटो लावल्यावरती 0 to 1 लिमिट दिले. आता 5x² - 3x + k इथं दिलंय त्यांनी आता. ओके, आणि dx आणि त्याची व्हॅल्यू 0 दिले. ठीक आहे, आणि आपल्याला इथं k ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. क्वेश्चनमध्ये ना k = 0 आहे, पण k = क्वेश्चन मार्क असणार आहे, प्रिंटिंग मिस्टेक आहे ती. आता सॉल्व करूया. 5x² इंटिग्रेशन x³ 3 x इंटिग्रेशन x²/2 + kx 1 लोअर लिमिट 0 अपर लिमिट 1 आहे, दॅट इक्वल्स टू 0. लोअर लिमिट जो 0 आहे तो पुट करायची गरज नाही आहे, फक्त अप्पर लिमिट पुट करावं लागेल. अप्पर लिमिट पण 1 आहे, त्याच्यामुळे 1चा क्यूब 1च येणार आहे, म्हणजे याची व्हॅल्यू मग 5/3 - 3/2 + k आणि दॅट इक्वल्स टू 0. तिकडे द्या. मग देअरफॉर k इक्वल्स टू -+3/2 होतील, +-5/3 होतील. सॉल्व करा ना. 3 3 9 -10, म्हणजे मला -1/6 आन्सर मिळतं आहे. मग k ची व्हॅल्यू जी आहे ती -1/6. मग तुम्हाला या टाईपचे तर प्रॉब्लेम पुस्तकातून सॉल्व करायचे आहेत. तिथं सिम्पल k फाइंड आउट करा, a फाइंड आउट करा, b फाइंड आउट करा, a + b करा, अल्फा बीटा, अल्फा + 1/β. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही हे फॉर्म्युले अगोदर तयार करा. 1/a² - x² dx, 1/x² - a² dx, 1/a² + x² dx. हे 3 फॉर्म्युले. त्याच्यानंतर रूट आणि रूट हे नेक्स्ट 3 फॉर्म्युले, आणि त्याच्यानंतर √a² - x² dx इंटिग्रेशनमध्ये, पण ते पण न्यूमरेटरमध्ये. मग न्यूमरेटरमध्ये पुन्हा a² + x² आणि पुन्हा x² म्हणजे असे टोटल 9 फॉर्म्युले करा बाळांनो. त्याची तुम्हाला पुढं गरज लागणारच आहे. प्रत्येक इंटिग्रेशनचा फॉर्म्युला न्यूमेरिकल हे शॉर्टकटच वापरायचं असं काही नाही आहे, पण फॉर्म्युले पार्ट असतील तर विदिन मिनिट हे पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होता येतच, लक्षात घ्या. म्हणजे इंटिग्रेशनचे समजा 5 प्रॉब्लेम टोटल येत असतील, तर त्यातला एक तर शॉर्टकट बेस्ड असणार आहे, 1 ते 2, एक असणे फॉर्म्युला बेस्ड असणार आहे, एक एरिया अंडर कर्व असणार आहे. म्हणजे इंटिग्रेशनची भीती बाळगू नका. 4-5 पैकी 3 प्रॉब्लेम तर इझी असणार आहेत. हा 1-2 डिफिकल्ट असतात, त्या डिफिकल्ट प्रॉब्लेममुळे सगळ्यांना टॉपिक अवघड वाटतोय, पण तो अवघड टॉपिक नाही आहे. ठीक आहे, मग या टाईपचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.